निप्पाणीत ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई. निप्पाणी शहरात एकूण 31 प्रभाग असून येथील लोकसंख्या अंदाजे 55 ते 60 हजार आहे. निप्पाणी वासियांना 24 तास पाणी योजनेचे आमिष दाखवून लोकप्रतिनिधींनी नागरिकांची एक प्रकारे फसवणूकच केलेली आहे. 24 तास पाणी तर सोडास, पण नागरिकांना येथे पिण्यासाठी पाणीच मिळेना अशी अवस्था आज निप्पाणीमध्ये पाहावयास मिळत आहे. यापूर्वी 2 दिवसाआड पाणी सोडले जायचे, मात्र भरपूर पाणी फोर्सने पाणी सोडले जायचं. 24 तास पाण्याची आशा दाखवून नागरिकांना आता आठवड्यातून 1 तास पाणी पुरवठा करण्यात येत आहे. पाण्याचा वेग इतका कमी आहे की काही नळातून पाणीच पडत नाही. आठवड्यातून 1 दा तेही अपुरे पाणी मिळत असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाणी बिल आकारणी करताना दुप्पटीने तिप्पटीने करण्यात येते, मात्र पाणी पुरवठा करण्यासाठी नगरपालिकेने कोणत्याच पक्क्या उपाययोजना केल्या नाहीत, त्यामुळे नागरिकांना पाणी सोडण्याचा कामगाराला यासंबंधीच्या विचारात ऐकून यंत्रणेविषयी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. पाणी दिवसा सोडण्याऐवजी रात्रीच्या वेळी सोडले जाते, त्यामुळे कोणाला पाणी मिळते कुणाला नाही. अक्षरशः आता नगरपालिकेकडून पाणी टँकरतून पाणी पुरवठा करण्यात येत आहे. अशी अवस्था आज भीमनगरमध्ये पाहावयास मिळत आहे. येथील गटारी तुंबलेल्या अवस्थेत असून सफाई कर्मचारी मोजक्या ठिकाणीची स्वच्छता करून निघून जातात. अनेक ठिकाणी कचरा व घाणीचे साम्राज्य दिसून येते. एप्रिल महिन्यातच पाण्याची इतकी तीव्रता जाणवत असून मे महिन्यात नागरिकांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होणार आहेत यातील मात्र शंका नाही. तेव्हा पाण्याचे सुयोग्य नियोजन करून सर्वांना मुबलक पाणी दिले जावे अशी विनंती नागरिकातून होत आहे. काढाई पाहिजे बोर वाले पटपट बोलून घ्या.